नमस्कार, सुस्वागतम आयडिया सारे गम प मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा अगदी 2 दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे सगळ्यात आधी झी मराठीच्या सगळ्या परिवारातर्फे तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपली मराठी माणसाची नाळ आपल्या परंपरांशी जोडली गेलेली आहे, तशीच ती जोडली गेली आहे मराठी रंगभूमीशी सुद्धा. 1880 ते 1930 संगीत नाटकांचा सुवर्ण काळ, मखमली पडदा, धुपानं भारलेलं वातावरण, सारंगी, ऑर्गन यांची साथ आणि समोर साक्षात बालगंधर्व आणि तसेच कसलेले कलाकार. असं वाटतं कधीतरी हा काळ पुन्हा एकदा आपल्या समोर तसाच्या तसा जिवंत व्हावा आणि आपल्याला अनुभवायला मिळावा. समोर बालगंधर्व, केशवराव भोसले यांनी गावं, पण आता ते होणं जरासं अशक्य आहे. तरी सुद्धा आयडिया सारेगम पच्या या मंचावरच्या कलाकारांनी या मंचावर हा काळ पुन्हा एकदा जिवंत करण्याचा आज छोटासा प्रयत्न चालवलाय. सुरुवात करूयात सगळ्यात आधी आपल्या मान्यवर परीक्षकांचं स्वागत करून. स्वागत करूयात गुप्ते अँड गुप्ते, अवधूत गुप्ते. नमस्कार. वंदना गुप्ते. नमस्कार. संगीत नाटकाची सुरुवात व्हायला हवी नांदीनेच, चला सुरुवात करूयात. तुम
आनंद गंधर्व अर्थात आनंद भाटे आज आयडिया सारेगमपच्या या मंचावर उपस्थित आहेत. संगीत शाकुंतल मधली ही नांदी ज्यानं संगीत नाटकांच्या सुवर्ण काळाची सुरुवात झाली असं म्हणतात, त्याच नांदीनं आज या मंचावरच्या आमच्या या छोट्याशा प्रयत्नाची सुरुवात झाली. तुमचं मनापासून स्वागत या मंचावर. नुकताच आनंद भाटेंना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आणि आज दोन्ही मान्यवर परीक्षकांना मी विनंती करतो की या मंचातर्फे त्यांनी आनंदजींचं स्वागत करावं. आनंद, कसं वाटतंय आयडिया सारेगमपच्या या मंचावर येऊन? खूप छान वाटतंय. आणि मी झी मराठीचे खरंच आभार मानू इच्छितो की त्यांनी हा जो उपक्रम सध्याचा चालू आहे आणि विशेषतः आजचा की जो नाट्यसंगीताचा एपिसोड असणार आहे, खूपच छान वाटलं आणि खरोखरीच एखाद्या रंगभूमीवर आल्यासारखं इथे वाटतंय. आणि झीच्या सगळ्या प्रेक्षकांनाही खूप शुभेच्छा. हॅलो. नुकतंच तुमच्या आवाजामधून नाट्यसंगीत हे राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत पोहोचलंय, तो अनुभव कसा आहे, कसं वाटतं तुम्हाला? तो खरोखरीच एक म्हणजे शब्दात व्यक्त करणं खूप अवघड आहे. बालगंधर्व हे असं व्यक्तिमत्व होतं की म्हणजे आजही त्यांचं नुसतं नाव काढलं की डोळ्यात पाणी उभं राहतं. तर इतकी मोहिनी ज्यांनी घातली होती, तर त्यांच्यावर एक सिनेमा निघणं हे खूप खूप चांगली गोष्ट होती आत्ताच्या काळात. सगळ्यात एक मोठं यश असं मला वाटतं या सिनेमाचं की जसं जुन्या पिढीतल्या लोकांना तो भावला, तसाच नवीन पिढीतल्या लोकांनाही तो तितकाच भावला सिनेमा. ह्याच्यात कुठेतरी त्याचं यश आहे. आणि सध्याचं जे चित्रपट हे प्रभावी माध्यम आहे, त्याच्या माध्यमातून चित्र नाट्यसंगीत हे परत रसिकांच्यापर्यंत पोचलं आणि नवीन पिढीच्या आयपॉडपर्यंत ते गेलं, तर हे खूप मोठं कार्य या सिनेमाच्या द्वारे झालंय असं वाटतं मला. आनंद, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो, धन्यवाद. आणि तुमच्या या मंचावर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही स्थानापन्न व्हावं ही विनंती. धन्यवाद. आणि आजच्या नाट्यसंगीताच्या या खास भागामध्ये पायपेटी अर्थातच ऑर्गनची साथ देण्यासाठी आपल्या बरोबर उपस्थित आहेत, टाळ्यांनी स्वागत करूयात, आदित्य ओक. मराठी रंगभूमीवर सामाजिक विषयांना हात घालणारं संगीत शारदा हे पहिलं नाटक, बालविवाहासारख्या अनिष्ट प्रथेवर भाष्य करणारं हे नाटक इतकं प्रभावी ठरलं की 1920 बालविवाह विरोधी कायदा बनवताना ब्रिटिश सरकारनं सुद्धा या कायद्याला शारदा ऍक्ट असंच नाव दिलं. याच नाटकातलं एक गाजलेलं पद घेऊन आपल्या समोर येते, टाळ्यांनी स्वागत करूयात, अमृता सुभाष. शारदाची गंमत सांगू म्हणता, पण अशी घाई करू नका गडे. गंमत कशी? गमती गमती न सांगायला हवी. आज शारदा शेलारी नेसलीये, पाहिलीत का? कोणी दिली ती ओळखा पाहू. अगो बाई, श्रीमंतांनी तुला शेलारी दिली, ह्यात मी ग काय चावटपणा केला? श्रीमंतांनी केला असं म्हणावं तर. काय म्हणालीस शारदे? तुला ऐकायला येत नाही. बर, तिला नका ग विचारू, मी सांगते ना. मला माहितीये, ते हेरंब महालात राहिलेत ना ते. आता उगीच कोण कुणाला शेलारी देईल? ही शारदा त्यांच्या मनात भरली असणार म्हणून दिलीन. इतकं पण नाही समजलं? ही शारदा येत्या वर्षा अखेरीला त्या श्रीमंतांची अर्धांगिनी होणार. आता तरी पडला का उजेड? मुहूर्त सुद्धा ठरला, माझे बाबा सांगत होते. काय वय श्रीमंतांचं? तेवढं मात्र विचारू नकोस. श्रीमंत आहेत, हौशी आहेत, मायाळू आहेत, बाकी सगळं अगदी हवत असं आहे. पण वयाची गोष्ट तेवढी काढू नका ग बाया.
म्हातारा छे छे अवघे पाऊण शे वयमान म्हातारा आलोय तुझी दृष्टी जरा अधू झाली दिसत नाहीये. अमृते कसली गायलीस ग, उत्तम गाते, सास्त दिसतेस पण सुंदर. अगं पण जरा सरळ होऊयात का आता? होऊयात का? एक दोन तीन. वा वा, झकास झालंय गाणं. चला विचारूयात. नक्कीच. आजोबाच म्हणणार होतो मी. प्लीज, ही इज एव्हर ग्रीन. कसं वाटलं? कमाल अमृता, तू काय कमाल गायलीस ग, कारण तू जितकी गुणी गायिका आहेस मला असं वाटतं की त्याच्याहून थोडीशी जास्त गुणी तू अभिनेत्री आहेस. आणि त्यामुळे त्या अभिनयाचा तू योग्य वापर करून घेतलास, तो गाण्यात सुद्धा तू वापर करून घेतलास. व्हेरी गुड, थँक्यू. धन्यवाद. छान गायलीस तू. मला उलट अभिनयात जरा थोडी गंमत आणायला हवी होतीस असं वाटलं. पल्लर ही अतिशय अवखळ कॅरेक्टर आहे, तो अवखळपणा तू दिला नाहीस. म्हणजे आता आपण अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर गाणं तू उत्कृष्ट गायलीस, त्यातल्या थोड्याशा जागा होत्या त्या छानच घेतल्यास तू. पण प्रवेश सादर करताना शेवटची जागा, सॉरी शेवटची जागा जिकडे गाणं संपवलंस, ती फारच सुंदर आली. अवरोह होता तू, इतका सुंदर. वा वा वा, अगदी मेहनत घेतलेली दिसते तू.
मुळात बालगंधर्वांचं संगीत रंगभूमीवर जे पदार्पण झालं ते ह्या नाटकाने, आणि या नाटकातल्या सगळ्या भूमिका गंधर्वांनी रंगभूमीवर केल्या, आणि देवलांचं संगीत आणि उत्कृष्ट शब्द छान लागली. वंदनाताईंनी प अवधूतने ध दिलाय. आनंद भाटे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आनंद, तुम्ही या नाटकाबद्दल सांगा. थोडंसं गाण्याबद्दल बोलतो. मला खूप आवडलं गाणं, आणि ती अवरोहातली जी तान होते शेवटची, तर ती मलाही खूप आवडली. आणि नाटकाबद्दल बोलायचं तर पूर्वीच्या काळी नाटकं जशी करमणुकीसाठी होती, तशीच ती सामाजिक दृष्टीने पण केलेली होती. तसं हे जर गाणं बघितलं आपण तर थोडंसं आपण काय म्हणतो शालजोडीतले जोडे देणं असं जे असतं की फारसं काय वय नाही आहे, फक्त पाऊणशे असं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तो मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. तर त्यामुळे ही भूमिका संगीत नाटकांची त्यावेळी खूप महत्वाची होती असं वाटतं मला. धन्यवाद. रंगभूमीवर तू इतकी वर्ष सातत्यानं खूप उत्तम काम करतेस, रंगभूमीनं तुला काय दिलं, किंवा या रंगभूमीवरचा एखादा अविस्मरणीय अनुभव तुझा? संगीत नाटकाचा काळ हा आमच्या पिढीच्या बऱ्याच आधीचा काळ आहे, पण मला गाण्याची आवड होती आणि माझी खूप इच्छा होती की जेव्हा केव्हा नाटक मी करेन तेव्हा मला त्यात गाणं गाता यावं. आणि पहिलंच नाटक जे वंदनाताई आणि आम्ही सगळ्यांनी मिळून केलं, श्री तशी सौ, हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक, त्यात मला गायला होतं. आणि त्याच्यानंतर फुलराणी हे नाटक जेव्हा वामन केंद्राने केलं ते त्यांनी वेगळ्या रूपात केलं, म्हणजे ते त्यांनी त्यातल्याच संवादांना चाली लावून, म्हणजे त्यात गाणी होती. सो ही जी आधुनिक नाट्यसंगीतं आहेत असं आपण म्हणूयात, त्याचा एक भाग मला होता आला, ह्यासाठी मला खूप बरं वाटलं. मग आपण आज संगीत रंगभूमीवरची सगळी गाजलेली पदं ऐकतोय, पण तुझ्या या आधुनिक नाटकातलं एखादं आधुनिक पद एक झलक छोटीशी. ए माला फोरिष्टाचा शापा मदल्या बाई गजूयाच, माला फोरिष्टाचा शापा मदल्या बाई गजूयाच, माला फोरिष्टाचा शापा मदल्या बाई गजूयाच. बात आहे. तर ही आहे नवी आयडिया जुन्या पारंपरिक वेशामध्ये आधुनिक नाटकातलं पद. बरं अमृता, आजच्या तुझ्या अशा या खास शैलीमध्ये एक वोट अपील होऊन जाऊ दे. जर मायबाप प्रेक्षकांना माझं गाणं आवडलं असेल तर माझ्यावर कृपा करावी आणि भरभरून भरभरून SMS पाठवावेत. बरं, माझा कोड नंबर आहे 6. मला वोट करण्यासाठी टाईप करा ZMSGP स्पेस 6 आणि पाठवून द्या 57575 या नंबरवर. आयडिया मोबाईल धारक 5545601 वर SMS पाठवू शकता. अमृता, पुढच्या गाण्यांसाठी ऑल द बेस्ट. एक छोटीशी विश्रांती घेऊयात. असे जा असे परत या, पाहत रहा आयडिया सारे ग म प, स्वर मनातले स्वप्न ताऱ्यांचे. सगळ्यात आधी मला मित्रा सांग की एवढ्या केसात कसं काय वाटत? नाही, कंटाळा येतो या केसांचा. तेच बरं आहे आपलं उजेडेच्या मन. अजय, यू डिझर्व अ हग फर्स्ट ऑफ ऑल. का आलास या स्पर्धेमध्ये गायला बाकीच्या छुट्टी करण्यासाठी? Sare gama pa, ai ya, sare gama pa.
माय बाप रसिक प्रेक्षक हो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आयडिया सारे गमप मध्ये. ययाती देवयानेची कथा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि या नाटकामधली रामदास कामतांची पद अतिशय गाजली. असंच एक गाजलेलं पद याच नाटकातलं घेऊन येतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात वैभव मांगले. शर्मिष्ठे, तुझे हे दास्य पाहून मला अतिशय दुःख झाले आहे. देवयानेची किती इच्छा नसली तरी मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि हे साधू, घाबरण्याचे काहीच कारण नाही. मी आहे इथे. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. अच्छा, प्रतिष्ठानात राज्य तुमचे आहे. प्रतिष्ठानात जरी तुमचे राज्य असले तरी या प्रतिष्ठानासकट या पृथ्वीवर ज्याचे राज्य आहे तो परमेश्वर. त्या परमेश्वराचेच राज्य फक्त मी मानतो. यती मन मम मानित त्या एकल्या नृपाला. यती मन मम मानित त्या एकल्या नृपाला. यती मन मम मानित त्या एकल्या नृपाला. आदि अंत जासन से आदि अंत जासन से आदि अंत जासन से आदि अंत जासन से ध्यासनातनाला. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. गगनधरा जानिवास गगनधरा जानिवास गगनधरा जानिवास. गगनधरा जानिवास गगनधरा जानिवास गगनधरा जानिवास. गगनधरा जानिवास. बंधन भय नाही त्यास. बंधन भय नाही त्यास. बंधन भय नाही त्यास. समीर करील काय नमन. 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 सधन सागराला. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. जासन से आदि अंत जासन से क्या सनातनाला. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. यति मन मम मानित त्या मानित त्या मानित त्या. यति मन मम मानित त्या एकल्या नृपाला. 1960 नंतर एक नवीन पर्व जे संगीत नाटकाचं सुरू झालं त्यात अभिषेकिंजींचा खूप मोठा वाटा आहे. फारच म्हणजे त्यांनी पुन्हा एक झळाळी नवीन प्राप्त झाली. आणि प्रत्येक कलाकाराला त्यांच्या संगीत नाटकातलं संगीत गायचं म्हणजे एक कस होता. आज तू म्हणताना मला असं जरा थोडंसं घाई झाल्यासारखं वाटलं. तू प्रयत्न केलास, तुझ्या प्रयत्नाला पूर्ण दाद माझी. कारण नाट्यसंगीत गाणं म्हणजे भलतंच चॅलेंज तू स्वीकारलंस आणि ज्या कॉन्फिडेंटली तू म्हणालस ना त्या प्रयत्नाला तुझ्या सलाम आज चप्पल. वैभव, सगळ्यात आधी मला मित्रा सांग की एवढ्या केसात कसं काय वाटतंय. हाऊ आर यू फीलिंग. नाही, कंटाळा येतो या केसांचा रे. आहे तेच बरं आहे आपलं उजडेच्या मन. तुझ्या गाण्याकडे मी येतोच, पण त्याआधी दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी. एक म्हणजे कौतुक करायला पाहिजे आदित्य ओकचं. मला कौतुक त्याचं अशासाठी वाटतं की आपल्याला वडिलांकडनं मिळाला जो वारसा आहे तो त्यांनी किती घट्ट पकडून ठेवलेला आहे.
ह्याबद्दल मला आदित्य तुझं खूप कौतुक वाटतं, कमाल आहेस तू. आपल्या सारेगमाच्या ह्या शेड्यूलचे जे दिग्दर्शक आहेत रवी जाधव, ज्यांनी बालगंधर्वासारखा चित्रपट दिग्दर्शित केला आणि त्यासाठी त्यांनी नाट्यसंगीताचा खूप गाढा अभ्यास केला, हे औचित्य अतिशय छान आहे की त्यांनी इथे येऊन दोन वाक्य बोलावीत अशी मी रिक्वेस्ट करतो. मला वाटतं आपण कितीही पुढे गेलो किंवा कोणत्याही वेगळ्या क्षेत्रामध्ये गेलो किंवा आपला देश सोडून आपण बाहेर गेलो, तरी आपली जी मुळं असतात ती मुळं जर घट्ट असतील तर आपण मला वाटतं कोणत्याही क्षेत्रामध्ये भव्य कामगिरी करू शकतो. त्याप्रमाणे नटरंगमध्ये लावणीचा अभ्यास करता आला आणि बालगंधर्वमध्ये नाट्यसंगीत, आणि आजच्या ह्या जगामध्ये आपली जो मुळं आजच्या मुलांना जर कळली की ती किती घट्ट आहेत आणि त्या मुळांवरती जे वाढलेले वृक्ष आहेत ते केवढे मोठे आहेत आणि केवढे बहरले आहेत ते त्यांना कळलं तर त्यांना एवढा अभिमान वाटेल आपल्या मुळांचा, आणि त्यामुळे जी नवी पिढी निर्माण होईल ती मला वाटतं अजून जास्त सशक्त, अजून जास्त क्रिएटिव्ह आणि ह्या मराठी भाषेला अजून खूप पुढे नेणारी असेल. त्यामुळे मला वाटतं मी सुदैवी आहे की मला संधी मिळाली आणि मी प्रेक्षकांचा खरंच खूप आभारी आहे, कारण या दोन्ही सिनेमांना त्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि आम्हाला आमचं मनोबळ खरंच वाढवलं. धन्यवाद रवी तुझ्या गाण्याविषयी. पण मी सांगेन वैभव की खूप छान गाणं निवडलंस आणि परफॉर्मन्सला ज्यावेळेला सुरुवात केली तो जो अभिनय किंवा तो तो ॲक्ट होता तो कमाल होता, म्हणजे त्याला 100 पैकी 110 मार्क आणि गाणं देखील खूप छान सुराला धरून होतं. फक्त मला एवढं अगदी सांगेन की होल्ड नोट्स जे होते ते खूप छान लागले, तितक्या ताना किंवा हरकती ज्या होत्या त्या आपण त्याला म्हणा दाणेदार आल्या नाही. हो हो, तर ते दाणेदार तानांकडे जर का लक्ष दिलंस तर पुढच्या वेळेला अजून मजा येईल. तुझ्या गळ्यात आहे ते, फक्त त्याच्यावरती मेहनत घेतली गेली पाहिजे असं मला वाटतं. अच्छा, हां, बाकी सगळं मस्त, मजा आली. थँक्यू थँक्यू. दोन्ही परीक्षकांनी धड दिलाय. थँक्यू. तुम्हाला जर माझे गाणे आवडले असेल तर ताबडतोब मत पाठवा. त्यासाठी माझा कोण नंबर आहे 4 आणि पाठवून द्या 575575 या नंबरवर, आणि आयडिया मोबाईल धारकांसाठी 5545601 वर तुम्ही SMS पाठवू शकता. आनंद, मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्याबद्दल एक अशी मिस्ट्री आहे, फार कुतूहल आहे आम्हा सगळ्यांनाच की वयाच्या एका सर्टन वयापर्यंत तुम्ही खूप कार्यक्रम करायचात, खूप कार्यक्रम तुमचे लोकांना बघायला मिळाल 10 वर्षांपर्यंत इफ आय एम नॉट रॉंग, आणि त्यानंतर अचानक तुम्ही गायब झालात, तर कुठे होता तुम्ही मध्ये आणि जरा तुमच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. 12-13 वर्षाचा जेव्हा होतो तर त्यावेळेपर्यंत मी साधारण त्यावेळेपर्यंत TV वर कार्यक्रम झाले होते, मग बाहेर पण मी कार्यक्रम करायचो काही. त्याच्यानंतर मग थोडं शिक्षण चालू होतं असं म्हणायला हरकत नाही दोन्ही दृष्टीने, कारण माझं थोडंसं उलटं झालं. मी आधी नाट्यसंगीत शिकलो आणि मग शास्त्रीय संगीत शिकलो, तर हे नेहमी जरा नेहमीच्या प्रथेच्या विरुद्ध आहे थोडंसं, कारण आमच्या घरी बालगंधर्वांचं गाणं असल्यामुळे पहिल्यांदा जेव्हा आईबाबांना लक्षात आलं की थोडंफार कळतंय बुवा गाणं काहीतरी समजतंय, तर ते पहिल्यांदा मग बालगंधर्वांची गाणी आपसुकच शिकायला पाठवलं त्यांनी. चंद्रशेखर देशपांडे म्हणून आहेत, हरिभाऊ देशपांडे जे बालगंधर्वांचे ऑर्गनवादक, त्यांचा मुलगा, त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव. तर मग नंतर असं झालं की शास्त्रीय संगीताचा पाया तर पाहिजेच, तर म्हणून पंडित यशवंतबुवा मराठे यांच्याकडे मी शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केली, आणि त्याचबरोबर शालेय शिक्षण चालू होतं, मग पुढे कॉलेज MTech करत होतो, असं सगळं ते शिक्षण चालू होतं. आणि मग मध्यंतरी मग पंडित भीमसेनजींकडे जाण्याचा मला योग आला, खूप लहानपणापासून त्यांचं गाणं आवडायचं, तर त्यांच्याकडे जेव्हा मी गेलो तर त्यांनीही मला सांगितलं की मी तुला शिकवीन पण एक पथ्य पाळावं लागेल की जेव्हापर्यंत पूर्ण तयारी होत नाही तोपर्यंत नुसतं प्रोग्रॅम्सच्या मागे लागायचं नाही, तर कारण पूर्ण रियाज झाला पाहिजे, पूर्ण आवाज तयार झाला पाहिजे असं. तर हे ही सगळी प्रोसेस चालू होती, एकीकडे अकॅडमिक शिक्षण, एकीकडे पंडितजींकडे रियाज चालू होता, तर त्यामुळे आत्ता तू म्हणलास तसं खरंच खूप जणांचा असा म्हणजे मिस्ट्रीच होती ती की लहानपणी तर मुलगा गायचा पण पुढे झालं काय त्याचं, कुठे गेला असं. आणि मग नंतर मग गुरुजींनी स्वतःच सवाई गंधर्वमध्ये मला गायला सांगितलं 2002 आसपास, तर मग तेव्हापासून मग मी परत बाहेर गायला सुरुवात केली. थँक्यू. धन्यवाद धन्यवाद आणि पुढच्या सगळ्या गाण्यांसाठी शुभेच्छा. थँक्यू थँक्यू.
आयडिया सबस्क्राइबर्स आता स्क्रीन वर दिलेले डिटेल्स वाचून त्यांच्या आवडत्या आयडिया सारेगमप सेलिब्रिटीजचे फोटोग्राफ्स आणि ऑटोग्राफ्स डाउनलोड करू शकतात. ही आहे नवी आयडिया आणि याच आयडियाने एक छोटासा ब्रेक घेऊयात. असे जा असे परत या. पाहत रहा आयडिया सारेगमप, स्वर मनातले स्वप्न ताऱ्यांचे. अजय, यू डिझर्व अ हग फर्स्ट ऑफ ऑल. तू का आलास या स्पर्धेमध्ये गायला बाकीच्यांची छुट्टी करण्यासाठी? मनपूर्वक स्वागत तुम्हा सगळ्यांचं आयडिया सारेगमप मध्ये. आचार्य अत्रे महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व. अत्र्यांनी कलेच्या प्रत्येक क्षेत्रात मुसाफिरी केली. आपल्या तिरकस विनोदी शैलीची नाटकं सुद्धा रंगभूमीला दिली आणि प्रीती संगम या नाटकामधली पदंसुद्धा त्यांनी लिहिली होती. याच नाटकातलं एक अतिशय गाजलेलं पद घेऊन येतोय. जोरदार ठाने स्वागत करा पंढरीनाथ कांबळे. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे की देवाला शोधण्यासाठी एवढा आटापिटा कशाला, देव हा चराचरात आहे. उसात जशी साखर आहे, दुधात जसं लोणी आहे, तसं देव हा प्रत्येक शरीरात आहे. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. देह देवात देहात, देव देहात देहात, देव देहात देहात, काहो जाता देवळात, काहो जाता देवळात, तुका सांगे मूढ जना, तुका सांगे मूढ जना, देही देव का पहाना, देही देव का पहाना, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. बोला पंढरीनाथ महाराज की जय. बरोबर, आता तुझ्या एंट्रीला हेच म्हणायला पाहिजे का? पॅडी मित्रा काय मस्त गायलास. म्हणजे मला सगळ्यात काय भावलं असेल ना, तर देवाची भक्ती करताना जो इनोसन्स माणसाच्या मनामध्ये असायला हवा आणि त्या तो इनोसन्स जपत जे गायला हवं ते तू केलंस. म्हणजे तुझ्या ज्या काही मधल्या जागा होत्या त्या तुझ्या कदाचित आवाक्या पलीकडच्या होत्या काही, पण म्हणून त्यांना अटेम्प्ट करताना तू गायक म्हणून अटेम्प्ट न करता तू भक्त म्हणून अटेम्प्ट केल्यास त्या, आणि हे तुझ्या गाण्यातलं फार छान सौंदर्य स्थळ होतं असं मला वाटतं. ऑल द बेस्ट. थँक्यू थँक्यू थँक्यू. मला झी मराठीच्या लोकांचं खरंच अगदी मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं की ह्या निमित्ताने पुन्हा नाट्यसंगीताची मेजवानी लोकांना ऐकायला मिळणार. आणि लोक महाराष्ट्रातले इतके प्रेम करतात नाट्यसंगीतावर की कसंही गायले म्हणजे खरंच आहे, पण तरी सुद्धा म्हणजे इकडे आनंद वाटेंसारखी मंडळी बसल्याच्या नंतर त्यांच्या कसंही गायलं तरी गोड वाटणार नाट्यसंगीत आहे. आणि ती जादू अजून मराठी माणसाच्या मनावर कोरलेली आणि कायम आहे. आणि ती आज या निमित्ताने पुन्हा उजाळा मिळाला आहे, खरंच कौतुक आहे त्यांचं. तू खूप छान गायलास अवधूत म्हणाल तसे सगळे भाव अगदी इनोसंटली तुझ्या गाण्यात आले. मुळात तू इनोसंट स्वतःमध्ये पण जपलाय, तुझ्या स्वभावात पण तो इनोसन्स अजून आहे, म्हणून ते खूप छान बाहेर आलं. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. दोन्ही परीक्षकांनी पद दिलं. थँक्यू थँक्यू व्हेरी मच.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. माझं गाणं जर तुम्हाला आवडलं तर मला नक्की वोट करा. माझा कोड नंबर आहे 9. मला वोट करण्यासाठी टाईप करा ZMSGP स्पेस माझा कोड नंबर 9 आणि पाठवून द्या 575755 या नंबरवर. आयडिया मोबाईल धारक 5545601 या नंबरवरही SMS पाठवू शकतो. पंढरीनाथ, तुझ्या पुढच्या सगळ्या परफॉर्मन्सेससाठी ऑल द बेस्ट. थँक्यू. आयडिया सारे गमपचे लेटेस्ट अपडेट्स मिळवण्यासाठी आणि आयडिया सारे गमप सेलिब्रिटीजना ऐकण्यासाठी ट्यून इन करा रेडिओ मिरची 98.3 FM. इट्स हॉट. संगीत नाटकांचा गौरवशाली काळ इथे उभा करण्याचा आम्हा कलाकारांचा प्रयत्न आहेच, पण सध्या काम करत असलेल्या कलाकारांचा गौरव करणारा एकमेव गुड नाईट ऍडव्हान्स प्रस्तुत झी गौरव 25 मार्चला संध्याकाळी 7 वाजता पाहायला विसरू नका झी मराठीवर. आपला हा प्रवास असाच चालू आहे. अजून काही खास पदं तुमच्या समोर सादर व्हायची बाकी आहेत. एक छोटीशी विश्रांती घेऊयात. असे जा, असे परत या. पाहत रहा आयडिया सारे गम प, स्वर मनातले स्वप्न ताऱ्यांचे. अजय, यू डिझर्व अ हग फर्स्ट ऑफ ऑल. का आलास या स्पर्धेमध्ये गायला बाकीच्या छुट्टी करण्यासाठी? मनपूर्वक स्वागत तुम्हा सगळ्यांचं आयडिया सारे गम प मध्ये. संगीत नाटकांच्या सुवर्ण काळातली अतिशय महत्वाची आणि वारंवार उत्तम नाटकं देणारी कंपनी म्हणजे ती गोवा हिंदू असोसिएशन. या कंपनीनं रंगभूमीला दिलेलं संगीत मत्स्यगंधा हे नाटक पंडित जितेंद्र अभिषेकींच्या संगीतामुळे इतकं गाजलं की यातली पदं ऐकण्यासाठी, हे नाटक बघण्यासाठी लोक वारंवार येत. याच नाटकातलं पद घेऊन आपल्या समोर येतोय. टाळ्यांनी स्वागत करूयात अजय पूरकर. वैराग्याच्या साधनेसाठी मी हिमालयाची यात्रा आरंभली, पण ह्या गंगामाईच्या मनात माझी साधना दुसरीकडेच जाईल असं वाटतंय. गंगेसारखी तपस्विनी तिने सुद्धा सम्राट शंतनूसाठी संसार केलाच की, पण ह्या संसार सुखाची माझ्यावरती एवढी धास्ती का? माझ्यावर त्याचं इतकं दडपण का? कदाचित कदाचित जे घडतंय त्यात काही दैवी नियमानियम असतील. वैराग्य
काय काय बोलायचं रे, तू का आलास या स्पर्धेमध्ये गायला बाकीच्या छुट्टी करण्यासाठी? हे म्हणजे तुझं मैदान मोकळंच होतं तुला इथे गायला. मला टेन्शन गाण्याचं नव्हतं, याचं सगळ्याच होतं. आज कळलं ते संगीत नाटकात काम करणारे नट आणि मी जेव्हा डीव्हीडी बघितली रामदास कामत ते सगळं घेऊन गायचं इम्प्रोवाइजही करायचं. इथे 3 मिनिटात खेळ संपतो. तुला माहिती आहे या नाटकाची गंमत, 40-50 प्रयोग हे नाटक अजिबात चालत नव्हतं. गोवा हिंदू असोसिएशनचं नाटक होतं, मत्स्यगंधा हे नाटक बंद करण्याची वेळ आली होती त्यांच्यावर. पण त्यावेळी HMV गाण्याची रेकॉर्ड काढली आणि यातली सगळी गाणी रेडिओवर सतत वाजत होती. इतकी गाजली गुंततारुदय साध देती हिमशिक हे गाणं इतकी गाजली की त्याच्यानंतर धो प्रयोग सुरू झाले आणि मत्स्यगंधा वॉज अ सुपरहिट प्ले. त्याच्यानंतर इतकी ती गाणी गाजली आणि काय संगीत आहे रे अभिषेकींचं, अप्रतिम संगीत आहे. लिहिलंय पण कानेटकरांचं नाटक, फार सुंदर शब्द आहेत. आणि आज तुला या वेशात बघून ऐकताना फारच मजा आली, तू फार बाहेरीने गायलास, फारच बाहेरीने. त्या मानाने अभिनय जर कमी पडला, इतकं सुंदर संगीत रचना या गाण्याची आहे. हॅट्स ऑफ टू अभिषेकीजी, रामदास कामत आणि मत्स्यगंधा आणि वसंत कानेटकर सगळंच आणि अजय पुरकर. अजय, यू डिझर्व अ हग फर्स्ट ऑफ ऑल. हो, थँक्यू व्हेरी मच. अभिषेक उबॉनचा फोटो देवघरात आहे, म्हणजे कंपोजर म्हणून ज्याला काम करायचं आहे मराठीमध्ये त्यांनी केलंच पाहिजे ते की अभिषेक उबॉनचा फोटो देवघरात लावायला पाहिजे. नक्कीच. त्या माणसाच्या डोक्यातनं कंपोजिशन्स कशी आली असतील हा एक म्हणजे माझ्यासाठी आठवं आश्चर्य आहे जगामधलं, आहे की कसं सुचू शकतं की हे कंपोजिशन. आणि त्यांच्या कंपोजिशन मला माझं सगळ्यात आवडतं जर का कुठलं असेल तर ते हे कंपोजिशन. आणि तू ज्या प्रकारे पेश केलं हे किंवा आय वुड से तो एक पेहराव आणि एक एक वलय निर्माण झालं आणि मी त्याच्यात एक छोटासा एक होतो म्हणजे होतो म्हणून मी होतो इकडे. थँक्यू सो मच. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच. वरचा रे वंदनाताईंनी दिलाय, अवधूत ने वरचा सा दिलाय, क्या बात आहे. थँक्यू. नमस्कार, माझं नाव अजय पुरकर, माझा कोड नंबर आहे 5. मला वोट करण्यासाठी टाईप करा ZMSGP स्पेस माझा कोड नंबर 5 आणि पाठवून द्या 57575 या नंबरवर. आयडिया मोबाईल धारक 5545-6012 वर SMS पाठवू शकतात. आनंद, मला तुमच्याकडून रामदास कामतांविषयी जाणून घ्यायला आवडेल. रामदास कामतांनी हे आणि खूप अशीच गाणी खूपच अजरामर करून ठेवलेली आहेत. आणि मध्यंतरी असा एक प्रसंग आला की मी समाव बऱ्याच दिवसात मध्यंतरी त्यांचं नाटक काही कारणाने बघू शकलो नव्हतो म्हणा असं माझ्या मनात त्यांच्या ज्या आधीच्या रेकॉर्ड्स होत्या किंवा आधी बघितले लहानपणी बघितलेली नाटकं होती ते होतं. आणि बऱ्याच वर्षानंतर असा योग आला की त्यांचं गाणं होतं आणि त्यावेळी त्यांचं वय 75 पुढे ऑलरेडी गेलेलं होतं. तर त्यावेळी मी खूप उत्सुक होतो त्यांचं गाणं ऐकायला आणि त्यांनी हे गाणं म्हणलं होतं आणि गुंतता हृदय हे अशी 3-4 गाणी म्हणली होती. आणि माझ्या मनात जे गाणं होतं तेच गाणं वयाच्या 75 त्यांचं टिकून होतं. आणि हे बघून मी खूप म्हणजे अक्षरशः अचंबित झालो की जे खरे थोर गायक असतात तर त्यांचं गाणं वयानुसार कमी होत नाही तर ते वाढत जातं. आनंद, तुमच्याकडून गुंतता हृदयाच्या 2 ओळी ऐकायला आम्हाला खूप आवडेल प्लीज. गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे, कमल दला दलाच्या पाशी. हा प्रणय गंध परिमळे तुझ्या अंगाशी. गुंतता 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 हृदय हे, गुंतता. क्या बात, क्या बात.
अजय आज उत्तम गुण मिळवलेले आहेस. पुढच्या सगळ्या गाण्यांसाठी असेच किंबहुना याहून जास्त चांगले गुण मिळावेत. खूप शुभेच्छा. थँक्यू अभिजीत. ऑल द बेस्ट. थँक्यू. आयडिया सारेगमपच्या या पर्वाचा महाविजेता किंवा महाविजेती ठरवतील तुमची मतं सुद्धा. त्यामुळे आमच्या वोटिंग लाईन्स खुल्या आहेत उद्या गुरुवारी रात्री 9:30 ते रविवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. तुमच्या आवडत्या कलाकाराला भरभरून मतं द्या. आयडिया सारेगमपच्या या पर्वाच्या महाविजेता किंवा महाविजेतीला मिळणारे वामनहरी पेठे सन्स यांच्याकडून 1,00,000 रुपयांचे सुवर्णालंकार आणि 2 उपविजेत्यांना मिळणार आहेत प्रत्येकी 50,000 रुपयांचे सुवर्णालंकार. आजच्या भागातली सगळ्या कलाकारांची गाणी संपलेली आहेत. विष्णुदास भावेंनी सुरू केलेली संगीत नाटकाची ही परंपरा किर्लोस्कर, देवल, खाडिलकर, बालगंधर्व यांनी पुढे चालू ठेवली आणि तेवढीच समृद्ध सुद्धा केली. इतकी वर्ष लोटली तरी सुद्धा नाटकाबद्दलचं मराठी माणसाचं प्रेम काही कमी होत नाही आहे. जिथे जिथे नाटक आहे तिथे तिथे मराठी माणूस आहे आणि जिथे जिथे मराठी माणूस आहे अर्थात तिथे तिथे नाटक आहे. आपल्या चालू असलेल्या या नाटकामध्ये आज मध्यंतर घेण्याची पाळी आलेली आहे. उद्या पुन्हा 9:30 उरलेल्या कलाकारांची अप्रतिम अशी संगीत नाटकातली पदं ऐकायला अजिबात विसरू नका. पाहत रहा आयडिया सारे गम प, स्वर मनातले स्वप्न ताऱ्यांचे. हे आयडिया आजचा आवाज. आई तुझी आठवण येते नवरा जुनी लहान. मला मुळात जितून हे गाणं निवडलं त्याचा राग आलाय. माडीवर चलकर